कैलासवासी बळीराम राघव पावणेकर सार्वजनिक वाचनालय व ग्रंथालय आणि झेंडा सामाजिक संस्थेमार्फत गेली 10 वर्षे आगरी कराडी कामोठे महोत्सवाचे आयोजन करण्यात येतं. यावर्षीही मोठ्या उत्साहात हा सोहळा संपन्न होत आहे. या महोत्सवाचे उद्घाटन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते शुक्रवारी करण्यात आलं. सिडकोच्या माध्यमातून पनवेल उरण परिसरात विविध सिडको वसाहतीचे जाळे निर्माण झाले आहे. या परिसरात बाहेरून येणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. त्यांना येथील स्थानिक संस्कृतीची ओळख व्हावी यासाठी आगरी कराडी महोत्सवाचे आयोजन गेली 10 वर्षे कामोठे येथे करण्यात येत आहे. या महोत्सवाच्या उद्घाटनावेळी भाजपचे जिल्हा प्रवक्ते वायटी देशमुख, पनवेल महानगरपालिकेचे नगरसेवक डॉक्टर अरुणकुमार भगत, विजय चिपळेकर, विकास घरत, दिलीप पाटील, नगरसेविका कुसुम म्हात्रे, अरुणा भगत, संतोषी तुपे, पुष्पा कुतरवडे, राष्ट्रवादीचे सुरदास गोवारी, ॲडव्होकेट मदन गोवारी, भागूबाई चांगू ठाकूर लॉ कॉलेजच्या प्राचार्य शीतला गावण, ॲडव्होकेट जय पावणेकर, न्यू इंग्लिश स्कूल कामोठेचे चेअरमन स्वामी म्हात्रे, भाजपचे ज्येष्ठ नेते विटू शेठ गोवारी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना आयोजकांचे कौतुक करत गेली 10 वर्षे सुरू असलेले हे सामाजिक कार्य आपण भविष्यात असाच चालू ठेवा असे प्रतिपादन केले. सुरुवातीलाच आपल्या या कामोठेचा कैलासाची बळीराम राघव पावणेकर सार्वजनिक वाचनालय आणि ग्रंथालय झेंडा सामाजिक संस्थेमार्फत आयोजित आगरी कराडी कामोठेचा महोत्सव 10व्या वर्षाचं उद्घाटन झालंय असं मी जाहीर करतो. जय पावणेकर आणि अशोक पावणेकर, तुम्ही एक छान असा कार्यक्रम 10व्या वर्ष आता आहे. मग सांगितलं 35वा, 40वा, 50वा हा त्याच्या दृष्टीनं वर्धापन दिन साजरा होईल आणि ते तितकी वर्ष हा कार्यक्रम चालू राहील, मला यात काही शंका वाटत नाही आणि दिवसेदिवस हे खुलत जाईल, त्याकरता मी तुम्हाला मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. तुम्ही जे कार्यक्रम आयोजित करता, उदाहरणार्थ आता गोरगरिबांना वह्या देणं, कपडे देणं, त्या प्रकारचे कार्यक्रम आता हे आता महोत्सव 10 दिवसाचा असला तरी वर्षभर विविध कार्यक्रमांमधून आपण गोरगरिबांची सेवा करता, दीनदुबळ्यांची सेवा करता, विद्यार्थ्यांची सेवा करता, हे अतिशय मोठं असं काम तुम्ही जे पार पडता, या सगळ्याला या महोत्सवाला माझ्या मनापासून शुभेच्छा देतो. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार टीव्ही न्यूज सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.